कल्याणमधील खडवलीतल्या भातसा नदीला पूर आलेला आहे। मुसळधार पावसामुळे नदी दुथडी भरून वाहती आहे। नदीकाठच्या इमारतींमध्ये पाणी शिरलेलं आहे। खडवली पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे, तर पूल पाण्याखाली गेल्यास वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे। नदीकाठच्या नागरिकांचं स्थलांतर केलं जाण्याची शक्यता आहे। आपण बघतोय नदीकाठच्या इमारतींमध्ये पाणी शिरलेलं आहे। कल्याणमधल्या नदीला पूर आलाय आणि त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे। खडवलीतल्या भातसा नदीला हा पूर आलेला आहे।